लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ही ठिकाणी दिवा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई विमानतळाला दिलं पाहिजे याच्यासाठी सर्वत्र मानवी साखळ्या उभ्या राहतात। या मानवी साखळीमध्ये उभे राहणारे इथले स्थानिक आहेत, इथले प्रकल्पग्रस्त आहेत, इथले भूमिपुत्र आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून दिवा पाटील साहेबांचा त्याग, दिवा पाटील साहेबां जे इथले आपण म्हणूया ज्यांची ही जन्मभूमी, ज्यांची ही कर्मभूमी, या जन्मभूमीमध्ये कर्मभूमीमध्ये दिवा पाटील साहेबांच्या या विमानतळाला नाव लागलं पाहिजे या दृष्टिकोनातून सगळेजण एकवटलेले आहेत आणि या सगळ्यांचं राज्य सरकारला सांगणं आहे की या नव्या मुंबईच्या परिसरामध्ये त्यांनी इथं त्याग केलाय, स्वतःचं रक्त सांडलंय आणि त्यामुळे त्यांचं नाव हा आमचा प्रकल्पग्रस्तांचा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला दिला पाहिजे। मानवी साखळी आंदोलन उरण तालुक्यामध्ये होत आहे, जासई ते उरण या ठिकाणी होत आहे। विमानतळ प्रकल्पग्रस्त जे आहेत ते गवाणफाटा ते वडघर इथं आंदोलन करतायत, इथे आंबेडकर पुतळा ते बेलापूर सिडको भवन असं मानवी साखळी आंदोलन होत आहे। बेलापूर सिडको भवन पासून ते दिघ्यापर्यंत नवी मुंबईकर आंदोलन करतायत, दिघ्यापासून ठाण्यापर्यंत ते ठाणे जिल्हावासी आंदोलन करतायत, ठाणे जिल्ह्यामध्ये अन्य वेगवेगळ्या ठिकाणी ठाणे शहरात आंदोलन होत आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होत आहे, मुरबाडमध्ये, भिवंडीमध्ये, मुंबईमध्ये, पेण, अलिबाग, कर्जत या सर्व ठिकाणी हे मानवी साखळी आंदोलन होते। आमचा या ठिकाणी सगळ्यांचाच या ठिकाणी हा एल्गार आहे एका अर्थानं, सोशल डिस्टन्सिंग आम्हाला पाळायचं आहे करोनामुळं आणि त्यामुळे आज आमचं हे साखळी आंदोलन आहे। यांनी जर जागलं नाही तर 24 तारखेला दिवा पाटील साहेबांची पुण्यतिथी आहे, त्या दिवशी सिडको भवनाला या ठिकाणी घेराव घालण्यासाठी सज्ज झालं आणि तिथं भव्य दिव्य अशा पद्धतीचा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केला होता। मला अभिनंदन करायचं आहे त्या सर्व प्रकल्पग्रस्तांचं, भूमिपुत्रांचं, स्थानिकांचं, ज्या सर्वांनी आपला नेता काय म्हणतो याचा विचार न करता आज ती लोकं रस्त्यावरती उतरलेली आहेत। सगळ्या सामाजिक संघटना याच्यामध्ये रस्त्यावरती उतरलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांचं म्हणणं आहे दिवा पाटील साहेबांनी आमच्यासाठी त्याग केला, एक या परिसरामध्ये उभं राहत असणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याला दिवा पाटील साहेबांचं नाव देणार की नाही देणार। बेलापूर ते दिघा, त्यानंतर ठाणे जिल्हावासीय दिघा ते ठाणे आणि मग ठाण्यामध्ये अन्य ठिकाणी कल्याण डोंबिवली, धन्यवाद।